महाकुंभ. राजा मोठा शिवभक्त होता. एकदा त्याने शिवरात्रीच्या निमित्ताने पाटण नगराच्या सर्व ब्राह्मणांना ब्राह्मण भोजन घालायचं नक्की केलं. भोजनासाठी जे पदार्थ आधी तयार करायचे होते त्याचा भगवान शिव यांच्यासमोर नैवेद्य दाखवायचा होता. त्यानंतर ब्राह्मण भोजनाची सुरुवात होईल असे निश्चित केले होते. आचार्यांनी महाराजांना विनंती केली की जवळजवळ सगळा स्वयंपाक दुधात तयार करावा लागणार आहे, त्यासाठी बरंच दूध लागणार आहे. महाराज म्हणाले, ती काही मोठी गोष्ट आहे. राजाच्या मोठ्यात मोठ्या चौकात मधोमध मोठा कुंभ ठेवा आणि दवंडी पिटवा की शिवरात्रीच्या दिवशी कुणीही दुधाचा उपयोग करणार नाही. घराघरातून सर्वांनी जेवढं असेल तेवढं दूध आणावे आणि महाकुंभात ओतून जावे. महाराज म्हणाले, घराघरातून दूध आणल्यास हा महाकुंभ पण ओतू जाईल आणि तुम्हाला पाहिजे तेवढे दूध मिळेल. शिवरात्रीचा दिवस आला. पहाटेपासून माणसं महाकुंभात दूध ओतून जात होती. बघता बघता राज्यातले जवळपास सर्व लोक दूध ओतून गेले होते. पण नवलाची गोष्ट म्हणजे कुंभ तर तसाच रिकामी होता. म्हणजे थोडंफार दूध दिसत होते, पण ते सगळ्या ब्राह्मणांना पुरेसे नव्हते. राजाने घरोघरी शिपाई पाठवून तपास करायला सांगितले. बघा, एखादं घर बाकी राहिलं तर नाही ना. जेवढं बाकी होते ते घाईघाईने येऊन दूध ओतून गेले होते, पण महाकुंभ भरला नाही तो भरलाच नाही. शेवटी शिपाईंनी बातमी आणली, महाराज, पाटण नगरातील कुठलंच घर बाकी राहिलं नाही, पण एक म्हातारी अशी आहे की ती अजूनही दूध घेऊन आली नाही. महाराज म्हणाले, ही म्हातारी स्वतःला काय समजते? जा तिला बोलून आणा. तिला सांगा की दूध घेऊनच येईल, नाहीतर राजदंड भोगावा लागेल. राजसेवक जेव्हा म्हातारीला पकडण्यासाठी गेले तेव्हा म्हातारी घरातून निघतच होती. ती म्हणाली, बाबांनो, मी इथेच होते. उगाचच अशी पळापळ करायची काय आवश्यकता होती? मी आहे जक्क म्हातारी. मला परत बरीच कामं एकटीलाच उरकावी असतात, म्हणून जरा उशीर झाला. बरं चला माझ्या बाबांनो, बघा, हे माझ्या हिच्याचं दूध. म्हातारीजवळ एक लोटीभर दूध होतं. कुणी जाणे एवढ्याशा दुधानं राजाचा कुंभ किती उन्हा राहणार होता. त्यासाठी त्याने आपली पूर्ण सैनिकांची फौज पाठवली होती. म्हातारीने येऊन राजाला नमन वंदन केले आणि स्वतःच्या हिश्श्याचं दूध जय शंभू, जय भोळा शंभू म्हणून महाकुंभात ओतले. आजची नवलाची गोष्ट अगदी बघण्यासारखी होती. महाकुंभातलं दूध एकाएकी उतू जाऊ लागलं आणि शिवाच्या जटेतून जशी गंगा वाहते तसे महाकुंभातून दूध हिंदकळत बाहेर येऊ लागले. सर्वांना अचंबा वाटला. सगळे डोळे फाडून या कुंभाकडे बघत होते. खुद्द राजाला हे दृश्य बघून राहावलं नाही. त्याने म्हातारीला विचारले, ए म्हातारी, तू काय जादू-बिदू जाणतेस की काय? तुझ्या एक लोटी दुधानं हा कुंभ कसा काय भरला, ओतू जाऊ लागला? अरे महाराज, म्हातारी म्हणाली, जादू कसली आणि घडलेली हकीकत कसली? मी एक गरीब म्हातारी आहे. मेहनत मजुरी करून देवाच्या साक्षीने जीवन जगत आहे. तुमच्या हुकुमाचं वेळेवर पालन न करू शकल्याने मी तर घाबरलेच होते. पण काय करू? रोज सारखं सकाळी लवकर उठून दुधाची धार काढली. गाईने मला रोज सारखं उत्साहानं दूध दिलं. त्यातलं अर्ध दूध मी तिच्या वासराला पाजलं. हो, नाहीतर काय. पहिला हक्क तर त्यांचाच खरा ना. त्यातून जे अर्ध उरलं त्यातलं मी माझ्या मुलाला पाजलं. मुलाला काय दुधाशिवाय रडत ठेवायचं असतं होय? शिवाय त्यातून अर्ध दूध थोडं माझ्या कुत्र्याला आणि मांजरीला पाडलं. दोघं माझ्या घराचे रक्षण करतात आणि त्यांचा मला खूप आधार आहे. शेवटी बाकी जे उरलं ते मी आपल्या महाकुंभात ओतलं. आता तुम्हाला जे समजायचं ते समजा. जादू म्हणत असेल तर जादू आणि कर्तव्य मानत असेल तर कर्तव्य. राजा हे ऐकून थक्क झाला. ब्राह्मणांनी रागानं कान केव्हापासून टवकारले होते. राजाने लगेच विचारले, म्हातारी, तू हे काय केलं? तू देवासमोर उरलेलं दूध ओतलंस? देवाचा हक्क तर आपल्या सगळ्यांच्या दुधावर आहे. आपण चुकत आहात महाराज, म्हातारी म्हणाली. देवाचं पोट भरायचं असेल तर त्याने निर्माण केलेले लोकांचं जीवांचं पोट भरायला हवं. आज आपण सगळ्या घराघरातून दूध आणून घेतलं. आता विचार करायला हवा की दुधाशिवाय राज्यात आज किती बालकं भुकेली असतील. काय तुम्ही असं मानता की ही
सर्व भुकेले बालकं ठेवून भगवान शिवशंकर कुंभ भरून दूध पिऊन टाकतील. म्हातारी स्पष्ट म्हणाली, तुम्ही सर्वांनी बालकांचं दूध हिसकावून कुंभ भरण्याची कोशिश केली म्हणून कुंभ भरला नाही. अर्धवट रिकामी राहत होता. जेव्हा मी वासराला, बालकाला, कुत्रा आणि मांजराला दूध पाजून बाकीचे उरलेले दूध देवाला वाहिलं तेव्हा देवाने त्याचा स्वीकार केला आणि कुंभ भरभरून उतू जाऊ लागला. म्हातारीचे म्हणणे ऐकून राजाचे डोळे उघडले. त्यांना वाटले, हिसकारलेले दूध देवाला पाजल्याने देव त्याचा स्वीकार करणार नाही. तसं दूध ब्राह्मणांना पाजल्यानंही देव राजी होत नाही. त्या दुधावर त्याचा पहिला हक्क आहे अशा बालकांपर्यंत पोचवल्यावर देव तृप्त होतो. राजाने ते सगळं दूध छोट्या छोट्या बालकांसाठी पोचवलं केलं. राजाने ह्याआधी म्हाताऱ्या आजीचा विशेष सन्मान केला आणि म्हातारीला राजमाता म्हणून घोषित केलं. राजमातेचे विचार ऐकून राज्यातील एखादा जरी माणूस उपाशी असेल तर त्या राजाने स्वतः भोजन न घेण्याची प्रतिज्ञा केली.